कोणामुळे घडली? छत्रपती शिवाजी महाराज तर आईमुळे घडली. मग मला सांगा, आज या भारत देशामध्ये भारताला जर का सक्षम बनवायचं असेल, भारताला जर का खूप चांगलं बनवायचं असेल, भारताला इस्रायल सारखं जगावरती राज्य करायचं असेल, तर काय करावं लागेल? आधी आई घडावी लागेल. जर आई बनली तरच छत्रपती शिवाजी महाराजांसारखी उत्तुंग व्यक्तिमत्व जन्माला येणार आहेत. आणि जर आईच नसेल तर असे आपण ते आणायचे कुठून? मग आधी कोण बनायला पाहिजे? आई घडायला पाहिजे. आणि 9 महिने 9 दिवसांचा हा प्रेसियस काळ आहे की ज्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ते बाळ आईच्या प्लासेंटाला अटॅच आहे, आईच्या शरीराचा हिस्सा आहे. पित्याचं काम खूप छोटं असतं. पिता फक्त बीज देण्याचं काम करतो, पण त्या बीजाचं एका सफल वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम कोण करतं? आई करते. कशी? निसर्गाचं एक उदाहरण देतो तुम्हाला. शेतकरी काय करतो? जमिनीमध्ये बीज पेरतो. शेतकरी चॉईस करतो की मला बीज कशाचं हवंय, नारळाचं पेरायचं, आंब्याचं पेरायचंय, गव्हाचं पेरायचंय. कोण चॉईस करतं? तर शेतकरी निवडतो. तो शेतकरी ते बीज पेरतो. कुठे पेरतो? तर जमिनीमध्ये. जमिनीला आपण भूमाता म्हणतो. तो पेरलेला बीज कुठे पेरतो? तर